लहानपणी शाळेत असताना आपल्यापैकी जवळपास सगळ्यांनीच एक नाव ऐकलं असेल, वास्को द गामाचं. या वास्को द गामाने म्हणे भारताचा शोध लावला. मात्र तो येण्याआधी भारत नव्हता का? तर अर्थात होता. कित्येक वर्षांपासून गुण्यागोविंदाने नांदत होता. असो, आपला आजचा विषय हा नाही, पण 1498 मध्ये याच वास्को द गामाच्या भारतातील आगमनानंतर केवळ 12 वर्षांतच पोर्तुगीजांनी गोव्यावर आपलं राज्य प्रस्थापित केलं आणि पुढच्या 450 वर्षांच्या राजवटीची नांदी पुकारली. केवळ व्यापारासाठी भारतात आलेल्या पोर्तुगीजांनी पुढील कित्येक वर्षे गोवा, दीव आणि दमण भागावर राज्य केलं. समुद्रालगतच्या भागात असलेल्या या प्रदेशांवर हुकूमत गाजवताना पोर्तुगीजांनी गोव्याला थेट आपली आशिया खंडातली राजधानीच करून टाकली. 15व्या शतकापासून सुरू झालेली त्यांची राजवट 19व्या शतक येत येत चांगलीच बहरली. इकडे भारताच्या उर्वरित भागात त्यावेळपर्यंत इंग्रजांनीही ठाण मांडलंच होतं. अखेर मोठ्या संघर्षानंतर 47 मध्ये भारताची इंग्रजांच्या राजवटीतून सुटका झाली. भारत एक स्वतंत्र देश म्हणून उदयाला आला. पण भारताच्या पश्चिमेकडील समुद्रालगतचा भाग अजूनही पारतंत्र्यात होता. इंग्रज निघून गेल्यानंतरही गोवा, दीव आणि दमणमधून पोर्तुगीज काही केल्या जाण्यास राजी होत नव्हते. त्यासाठी नुकत्याच स्वतंत्र झालेल्या भारतावर वाटेल तेवढा आंतरराष्ट्रीय दबावही आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मात्र अनेक स्वातंत्र्य सेनानींच्या बलिदानामुळे त्यांना गोवा सोडून जाणं भाग पडलं. 1961 मध्ये 19 डिसेंबरला म्हणजे आजच्याच तारखेला उशिरा का होईना पण गोवा स्वतंत्र झालं. पोर्तुगीज गेले, मात्र जाताना ते काही प्रश्न टाकून गेलेत. जेव्हा संपूर्ण भारतवर्षात स्वातंत्र्य संग्राम सुरू होता तेव्हा एकट्या गोव्याकडे दुर्लक्ष का करण्यात आलं? 47 नंतरही प्रदीर्घ काळासाठी गोवा, दीव आणि दमण भागात पारतंत्र्य का राहिलं? नमस्कार, मी मयूर. गोवा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने आज या प्रश्नांमागील परिस्थितीचा आढावा जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू गोवा आणि तिबेट या विषयांवर का बोलत नाहीत असा प्रश्न त्या काळी अनेकांना पडत होता. आजही काही प्रमाणात तो प्रश्न उपस्थित केला जातोच. मुळात स्टेट्समन असे विशेषण आपल्या नावापुढे लागलेल्या नेहरूंना असे प्रश्न उठवून नॅशनलिस्ट होण्याचा धोका होता. अर्थात ते स्वतःला अनेक बाबींमध्ये इंटरनॅशनलिस्टच समजत असत. तशी विचारसरणी ठेवूनच ते कुठलाही निर्णय घ्यायचे. यामुळे साहजिकच त्यांच्या आणि त्यांच्या सरकारच्या प्राधान्यक्रमात गोवा ताब्यात घेणं हा विषय कधीच नव्हता. उलट गोवा हे भारताच्या गालावर झालेल्या एखाद्या फुणशीसारखे आहे आणि इंग्रजांच्या राजवटीतून स्वातंत्र्य मिळाल्यावर ते ताब्यात घेता येईल असं ते एकदा म्हणाले होते. त्यांचे सहकारी सरदार वल्लभभाई पटेल यांनीही अस्थायी भारतासमोर गोव्याचा विषय हा महत्त्वहीन असल्याचं विधान केलं होतं आणि त्यावेळेचा विरोधी पक्ष तर त्यांच्याहून निरुत्साही. त्यांनी या विषयावर सरकारला धारेवर धरावे तर त्यांच्यासाठी हा मुद्दा अगदीच दुय्यम होता. मात्र हा मुद्दा खरा लावून धरला तो संसदेत अतिशय कमी संख्याबळ असणाऱ्या पक्षांनी, अर्थात जनसंघ, समाजवादी पार्टी या पक्षांच्या नेत्यांनी अक्षरशः संपूर्ण भारतातील लोक संघटित करत आंदोलनांचे रान उठवले. समाजवादी नेते डॉक्टर राम मनोहर लोहिया, जनसंघचे महामंत्री पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्यासारख्या नेत्यांनी गोव्याच्या मुक्तीचा प्रश्न मोठा मुद्दा केला. 1946 मध्ये केवळ आरामासाठी गोव्यात आलेल्या राम मनोहर लोहिया यांना तिथली अराजकता न भगवल्याने त्यांनी गोव्यातील पोर्तुगीज राजवटीविरोधात बंड करण्याचा निर्णय घेतला. काही काळासाठी तिथे संघटन करून त्यांनी कामही केले. मात्र त्याच वेळी सबंध भारतात जातीय दंगलींच्या घटना घडायला लागल्याने गांधीजींना साथ देण्यासाठी लोहिया पुन्हा भारतात आले. पण गोव्यात पुन्हा येईन या वाद्यावरच ते परतले होते. त्यांना गोव्यात एकदा तुरुंगवासही सहन करावा लागला होता. परंतु त्यांनी शेवटपर्यंत गोव्यात आंदोलने उभी करण्यासाठी संघटन केले. मात्र यात त्यांना तत्कालीन सरकारकडून फार काही सहकार्य मिळालं नाही. इकडे भारत स्वतंत्र झाल्याने गोव्यातही बंडखोरांचा जोर वाढलाच होता. यात आझाद गोमंतक दल या विशेष संघटनेचा उल्लेख करायला लागेल. विश्वनाथ लवांडे, नारायण हरी नाईक, दत्तात्रय देशपांडे, प्रभाकर सिनारी यांनी याची स्थापना केली होती. या चौघांना पोर्तुगीजांनी अतिशय छळले. त्यांच्यापैकी काहींना तर आफ्रिकेतील अंगोला तुरुंगात डांबण्यात आले. मात्र विश्वनाथ लवांडे आणि प्रभाकर सिनारी यांनी तेथून पळ काढत पुढे अनेक क्रांतिकारी कारवाया केल्या, आंदोलने उभी केली. परंतु यात अनेक वर्षे निघून गेली. अखेर 1961 मध्ये आंदोलने अधिक पेटायला लागल्यानंतर एक अशी घटना घडली ज्यामुळे भारताला लीड मिळाले. पोर्तुगीज सैनिकांनी गोव्यातील मच्छीमारांवर गोळीबार केला, ज्यात एका मच्छीमाराचा मृत्यू झाला.
यानंतर त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी भारत सरकारने 17 डिसेंबर रोजी ऑपरेशन विजय राबवून मोहिमेला हात घातला. 30,000 सैनिकांची फौज असलेल्या या मोहिमेत नौदल आणि वायुदलानेही भाग घेतला. पुढच्या 36 तासांमध्ये म्हणजेच 19 डिसेंबर 1961ला गोवा पोर्तुगीजांपासून मुक्त झाले, स्वतंत्र झाले. अर्थात यासाठी शेकडो आंदोलकांना आपले प्राण वेचावे लागले. गोव्यातील जनतेला भारताच्या स्वातंत्र्यानंतरही 14.5 वर्षे झगडावे लागले. मात्र देर आए दुरुस्त आहे, गोवा भारताचे एक अविभाज्य अंग झाले.